तुला नाही पटलं कधी काही घात झाशील शिस्तीत राब्याच्या उडू नको जादा मी अंगार भंगार घाई रे शिस्तीत राब्याच्या उडू नको जादा मी अंगार भंगार घाई रे। जय भीम जय शिवराय भावांनो, स्वागत आहे पुन्हा तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल क्रेझी एडिटरला। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे खूपच कडक होणार आहे आणि अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले ओपन करून घ्यायचं आहे अलाइट मोशन ऍप्लिकेशन। आणि जर तुमच्याकडे हे ऍप्लिकेशन नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे, तर तिथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या। आणि या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलं आहे त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे। आणि जर तिथून डाउनलोड करण्यात तुम्हाला काही अडचण येत असेल तर सगळ्यात बेस्ट पर्याय तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण मी तिथं दररोज मटेरियल अपलोड करत असतो। तर मित्रांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला जरा पण स्किप करू नका। आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसत राहतील। तर चला मित्रांनो, तुमचा जरासाही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। तर मित्रांनो, मी इथं नेहमीप्रमाणे अलाइट मोशन ऍप्लिकेशनला ओपन केलं आहे। ओपन केल्यानंतर सिंपली आपल्याला इथं खाली प्लसच्या आयकॉनवर टॅप करून द्यायचं आहे आणि पुन्हा इथं 4:5 हा चौकोनी रेशो सिलेक्ट करून तर इथलं जे बॅकग्राऊंड आहे ते ब्लॅकवर ठेवायचं आहे आणि आता सिंपली क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली आपल्याला इथं प्लसवर टॅप करायचं आहे, पुन्हा म्युझिकवर क्लिक करून तर आता मी जे तुम्हाला म्युझिक दिलं आहे ते म्युझिक तुम्हाला इथं ऍड करून घ्यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, म्युझिक ऍड केल्यानंतर सिंपली आपल्याला आता साईडला स्क्रॉल करून द्यायचं आहे आणि सिंपली या म्युझिकला असं थोडंसं 2 बोटांनी मोठं करून सिंपली आपल्याला इथं 10 सेकंदवर यायचं आहे। तर मित्रांनो, 10 सेकंदवर येऊन इथं आपल्याला करायचं काय, तर तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये एक प्लसचा आयकॉन दिसत आहे, सिंपली त्यावर टॅप करून आपल्याला इथं एक लाल टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं साईडला स्क्रॉल करून सिंपली इथं 15 सेकंदवर यायचं आहे। तर आता 15 सेकंदवर येऊन इथं देखील आपल्याला एक टिक लावून द्यायची आहे आणि पुन्हा साईडला स्क्रॉल करून सिंपली 17 सेकंदवर आपल्याला एक टिक लावायची आहे। ठीक आहे, हा साईडला स्क्रॉल करून सिंपली आपल्याला इथं 19.26 वर यायचं आहे आणि इथं एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली आपल्याला साईडला स्क्रॉल करून इथं 21.14 वर यायचं आहे। ठीक आहे, आणि इथं देखील आपल्याला एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर फायनली आपल्याला शेवटला यायचं आहे आणि इथं देखील एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, पुन्हा आपल्याला या म्युझिकला असं 2 बोटांनी बारीक करायचं आहे। तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे आपण जवळपास सगळीकडे अशी टिक लावून घेतली आहे। तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, पुन्हा इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर तुम्हाला इथे एक टेक्स्ट पीएनजी आहे तो टेक्स्ट पीएनजी ऍड करून द्यायचा आहे। तर आता हा टेक्स्ट पीएनजी ऍड केल्यानंतर सिंपली आपल्याला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफर या ऑप्शन मध्ये येऊन पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला मी थोडं बारीक करतो आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला मी असं मधोमध ठेवतो। ठीक आहे, आणि एवढं केल्यानंतर सिंपली इथून बॅक यायचं आहे, साईडला स्क्रॉल करून आपण जे टिक लावले आहे 10 सेकंद तिथे येऊन त्याला सिंपली असं एक्सपांड करून घ्यायचं आहे। तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा 10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर सर्वात पहिला फोटो आपल्याला ऍडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मी सर्वात पहिला हा फोटो ऍडजस्ट करतो, पुन्हा मी मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येतो, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन या फोटोला मी पहिल्यांदा अशा प्रकारे फुल स्क्रीन ऍडजस्ट करून घेतो आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला मी असं खाली ऍडजस्ट करून घेतो। ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा साईडला स्क्रॉल करून तर सिंपली इथून ठीक आहे, तर आता पुढचा फोटो आपल्याला ऍड करायचा आहे। ठीक आहे, तर मी इथं हा फोटो ऍडजस्ट करतो आणि पुन्हा मी या फोटोला परफेक्टली असं ऍडजस्ट करून घेतो। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली इथून बॅक यायचं आणि पुन्हा आता आपण जी टिक लावली आहे तिथे येऊन सिंपली या फोटोला असं एक्सपांड करून घ्यायचं आहे। ठीक आहे, आणि पुन्हा 15 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर आता पुढचा फोटो ऍडजस्ट करायचा आहे। मी इथं हा फोटो ऍडजस्ट करतो आणि पुन्हा मी या फोटोला अशा प्रकारे परफेक्टली ऍडजस्ट करतो आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला मी असं वरती नेतो। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा साईडला स्क्रॉल करून सिंपली आपल्याला 17 सेकंदवर यायचं आहे आणि पुन्हा इथं प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर सिंपली आपल्याला इथं करायचं आहे, तर आता पुढचा फोटो आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे। ठीक आहे, तर मी इथं हा फोटो ऍडजस्ट करतो आणि पुन्हा मी या फोटोला मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन या मी फोटोला अशा प्रकारे परफेक्टली ऍडजस्ट करतो आणि पुन्हा मी इथून बॅक येतो। बॅक केल्यानंतर सिंपली साईडला स्क्रॉल करून आपण जे टिक लावले 19.26 तिथे मी तिथपर्यंत मी या फोटोला असं एक्सपांड करून घेतो। ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 19.26 पर्यंत फोटो ऍडजस्ट करून घेतले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली प्लसवर टॅप करायचं आहे, पुन्हा इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर आता परत आपल्याला इथं फोटो ऍडजस्ट करून घ्यायचे आहेत। तर आता मी सिंपली इथं हा जो फोटो आहे तो फोटो मी इथं ऍडजस्ट करून घेतो। फोटो ऍडजस्ट केल्यानंतर पुन्हा आपल्याला वर दिलेल्या 3 डॉटवर क्लिक करून या फोटोला आपल्याला फुल स्क्रीनवर ठेवायचा आहे आणि पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला मी थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक येतो
तर बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला इथे घड्याळाचा आयकॉन दिसते, सिम्पली त्या घड्याळाच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि पुन्हा या फोटोची ड्युरेशन आपल्याला अशा प्रकारे 4x वर ठेवून द्यायची आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली इथं आपल्याला एरोच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला वरती इथं फोटोची ड्युरेशन ती 15 सेकंदवर दिसत आहे, तर ती ड्युरेशन आपल्याला अशा प्रकारे 10x वर ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा साईडला स्क्रॉल करून सिम्पली प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो ऍडजस्ट करायचा आहे. तर मी इथं हा फोटो ऍडजस्ट करतो, पुन्हा मी या फोटोला अशा प्रकारे परफेक्टली ऍडजस्ट करतो आणि मी पुन्हा इथून बॅक येतो. बॅक आल्यानंतर त्या घड्याळाच्या आयकॉनवर क्लिक करून याची ड्युरेशन पुन्हा आपल्याला 4x वर ठेवायची आहे आणि पुन्हा त्या एरोच्या आयकॉनवर क्लिक करून याची ड्युरेशन पुन्हा आपल्याला इथं तुम्हाला वरती ड्युरेशनचं एक ऑप्शन दिसेल, तर ती ड्युरेशन आपल्याला अशा प्रकारे 10 वर ठेवायची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जी टिक लावली आहे 21.14 तिथपर्यंत सिम्पली आपल्याला करायचं आहे तर फोटो ऍडजस्ट करायचा आहे आणि त्या फोटोची ड्युरेशन आहे ती 10 वर ठेवायची आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी 21.14 पर्यंत फोटो ऍडजस्ट करतो आणि त्या फोटोची ड्युरेशन आहे मी 10x वर ठेवून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मी जवळपास 21.14 पर्यंत फोटो ऍडजस्ट करून घेतले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली 21.14 वर येऊन प्लसवर टॅप करायचं आहे, पुन्हा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता इथं देखील आपल्याला फोटो ऍडजस्ट करायचा आहे. तर इथं मी हा फोटो ऍडजस्ट करून देतो. फोटो ऍड केल्यानंतर सिम्पली या फोटोला आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये यायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन या फोटोला आपल्याला परफेक्टली ऍडजस्ट करायचं आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्याला घड्याळाच्या आयकॉनवर क्लिक करून या फोटोची ड्युरेशन आपल्याला अशा प्रकारे 4x वर ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्ही इथं बघू शकता शेवटला आपण एक टिक लावली आहे, तर तिथपर्यंत आपल्याला करायचं आहे तर सिम्पली फोटो ऍडजस्ट करायचा आणि त्या फोटोची ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 4x वर ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत असे फोटो ऍडजस्ट करून घेतो आणि त्या फोटोची ड्युरेशन आहे ती मी घड्याळाच्या आयकॉनवर क्लिक करून अशी मी 4x वर ठेवून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत फोटो ऍडजस्ट करून घेतले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली आपल्याला करायचं आहे का, तर इथं आपल्याला 10 सेकंदवर यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला इथं प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सिम्पली तुम्हाला इथं एक शॅडो इफेक्ट आहे, तो शॅडो इफेक्ट तुम्हाला इथं ऍड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा शॅडो इफेक्ट ऍड केल्यानंतर सिम्पली आपल्याला इथं करायचं आहे काय, तर वरती दिलेल्या 3 डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तिसऱ्या नंबरच्या फील्ड व्हर्टिकली हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफर या ऑप्शनमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन या शॅडो इफेक्टला आपल्याला अशा प्रकारे थोडंसं फुल टू स्क्रीन ऍडजस्ट करून बॅक यायचं आहे आणि पुन्हा आता शेवटला येऊन त्याला सिम्पली आपल्याला असं एक्सपांड करून ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन डार्कन मध्ये येऊन याला मल्टीवर ठेवायचं आहे आणि पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन तर सिम्पली पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर आपण इथं आहे तर सिम्पली याला खाली आपल्याला अशा प्रकारे ऍडजस्ट करून घ्यायचं आहे आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली आपल्याला करायचं आहे काय, तर पुन्हा आपल्याला इथं 19.26 वर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे आणि पुन्हा चौकोनी शेप आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा वरती दिलेल्या 3 डॉटवर क्लिक करून याला फिल स्पिन करायचं आहे आणि पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन थोडंसं आपल्याला लेफ्ट साईडला असं स्क्रॉल करून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली कलर अँड फील्ड मध्ये येऊन ब्लॅक कलर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन याची ओपॅसिटी मी इथं कमी करून घेतो, पुन्हा बॅक येतो आणि पुन्हा आपल्याला इफेक्ट वर क्लिक करायचं आहे. ऍड इफेक्ट मध्ये येऊन सिम्पली आपल्याला इथं करायचं आहे तर आता वरती साईडला स्क्रॉल करून ओपॅसिटी व्हिजिबिलिटी या ऑप्शन मध्ये येऊन ब्लिंक हा इफेक्ट आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि याची फ्रिक्वेन्सी आपल्याला फुल अशी हाय ठेवायची आहे आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपल्याला इथं करायचं आहे काय, तर सिम्पली आपण जे काही फोटो ऍडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये आणि जो PNG ऍड केलाय त्याच्यामध्ये आपल्याला शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे तर एका शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तिथून तुम्हाला त्या शेक इफेक्टला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला शेक इफेक्ट इम्पोर्ट करायला काही पण अडचण येत असेल तर त्या लिंक सोबत मी तुम्हाला एका व्हिडिओची लिंक देखील दिली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास सगळं सांगितलं आहे की आपण कशा प्रकारे शेक इफेक्ट इम्पोर्ट करू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो शेक इफेक्ट इम्पोर्ट झाल्यानंतर सिम्पली आपल्याला आता साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि पुन्हा इथे 2 सेकंदवर येऊन इथं जो पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्ट मध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून या पहिल्या फोटोमध्ये जे काही इफेक्ट आहेत त्या इफेक्टला आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचं आहे आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. ठीक आहे, तर आता बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला इथं ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर सिम्पली आपल्याला आपण जो PNG ऍड केलाय सिम्पली त्या PNG वर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इफेक्ट मध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून या PNG मध्ये आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा इफेक्ट मध्ये येऊन तर टाइल्स हा इफेक्ट आपल्याला अशा प्रकारे लेफ्ट साईडला स्क्रॉल करून डिलीट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर पुन्हा साईडला स्क्रॉल करून तर सिम्पली पुन्हा आपल्याला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ओपन केल्यानंतर पुन्हा वरती स्क्रॉल करून साईडला यायचं आहे आणि पुन्हा इथं आपल्याला करायचं आहे काय,
तर सिम्पली इथं आपल्याला तिसऱ्या नंबरच्या शेक इफेक्टवर यायचं आहे. ठीक आहे, तर आता मी सिम्पली इथं तिसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करून देतो. पुन्हा इफेक्टमध्ये येतो, 3 डॉटवर क्लिक करून या इफेक्टला मी असं कॉपी करतो आणि पुन्हा इथून बॅक येतो. तर आता बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली साईडला स्क्रॉल करून 10 सेकंद यायचं आहे आणि पुन्हा इथं पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. पुन्हा साईडला स्क्रॉल करून इथं दुसऱ्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं देखील हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आणि पुन्हा आता आपल्याला इथं करायचं आहे का तर इथं हा जो फोटो आहे त्या फोटोमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर याच्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोमध्ये आपल्याला थोडा वेगळा इफेक्ट इथं अप्लाय करायचा आहे. तर पुन्हा आपल्याला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता ओपन केल्यानंतर सिम्पली साईडला स्क्रॉल करून तर आपल्याला इथं करायचं आहे काय तर सिम्पली इथं जो 6व्या नंबरचा जो शेक इफेक्ट आहे सिम्पली त्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून 6व्या नंबरच्या फोटोमध्ये जे काही इफेक्ट आहेत त्या इफेक्टला आपल्याला अशा प्रकारे कॉपी करून सिम्पली इथून बॅक होत आहे आणि पुन्हा आता जो प्रोजेक्ट आपण बनवत आहोत त्या प्रोजेक्टला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर साईडला स्क्रॉल करून सिम्पली आपल्याला 17 सेकंडच्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर पुन्हा राहिलेले जे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये देखील आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली आपल्याला करायचं आहे की तर पुन्हा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली आपल्याला इथं करायचं आहे तर आता सिम्पली साईडला स्क्रॉल करून तर आपल्याला इथं करायचं आहे तर दुसऱ्या नंबरचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. तर आता बॅक आल्यानंतर आता जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो प्रोजेक्ट आपण बनवत आहोत त्या प्रोजेक्टला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली साईडला स्क्रॉल करून 19.26 वर यायचं आहे आणि पुन्हा इथं जे काही आपण फोटो ऍडजस्ट केलाय त्या फोटोमध्ये आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो 19 सेकंडच्या पुढे जे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता या फोटोमध्ये मी हा जो इफेक्ट आहे तो 21.14 पर्यंत ऍडजस्ट करून घेतलाय. तर आता एवढं केल्यानंतर पुढचे जे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये देखील आपल्याला हाच इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी अशा प्रकारे या फोटोमध्ये जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी हा इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मी जवळपास सगळीकडे हे इफेक्ट अप्लाय केले. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली 10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचं आहे. पुन्हा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला इथं पुन्हा जो टेक्स्ट पीएनजी आहे तो टेक्स्ट पीएनजी तुम्हाला इथं ऍड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता हा टेक्स्ट पीएनजी ऍड केल्यानंतर सर्वात पहिला आपल्याला शेवटला यायचं आहे आणि पुन्हा त्याला असं एक्सपांड करून सिम्पली आपल्याला इथं करायचं काय मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन त्याला सर्वात पहिला आपल्याला असं राईट साईडला स्क्रॉल करून बारीक करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन मी सिम्पली याला आता खाली अशा प्रकारे ऍडजस्ट करतो. ठीक आहे, आणि पुन्हा मी थोडंसं बारीक करून सिम्पली असं लेफ्ट साईडला थोडं मी इथं ऍडजस्ट करून देतो आणि पुन्हा बॅक येतो. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर पुन्हा आपल्याला 10 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथं पुढचा जो टेक्स्ट पीएनजी आहे तो टेक्स्ट पीएनजी तुम्हाला इथं ऍड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर हा टेक्स्ट पीएनजी ऍड केल्यानंतर सिम्पली आपल्याला करायचं आहे काय तर मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन सिम्पली आपल्याला इथं तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि पुन्हा आता राईट साईडला स्क्रॉल करून याला आपल्याला सर्वात पहिला असं बारीक करून सिम्पली पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला आपल्याला असं खाली ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो मी याला अशा प्रकारे मी इथं ऍडजस्ट करून घेतो आणि पुन्हा इथून बॅक येतो. त्यानंतर सिम्पली शेवटला येऊन मी त्याला असं एक्सपांड करतो. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा आपल्याला 10 सेकंदवर यायचं आहे आणि सिम्पली आता इथे साईडला स्क्रॉल करून देतो. तर सिम्पली मी आता इथं 14 सेकंदवर येतो. तर आता सिम्पली मी इथं 13 सेकंदवर येतो आणि सिम्पली त्या टेक्स्ट पीएनजीवर क्लिक करून द्यायचं आहे आणि पुन्हा त्याला आपल्याला अशा प्रकारे स्प्लिट करून द्यायचं आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली आपल्याला इथं 13 सेकंदवर यायचं आहे आणि पुन्हा त्या टेक्स्ट पीएनजीवर आपल्याला क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथे मधोमध स्प्लिटचं ऑप्शन दिसतंय ते ऑप्शन सिलेक्ट करून सिम्पली आपल्याला इथं जो पहिला टेक्स्ट पीएनजी जो ऍड केलेला आहे सिम्पली त्यावर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून आपण जो मागाशी इफेक्ट कॉपी केला होता त्याला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर स्टाईल्स हा इफेक्ट आपल्याला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून असा डिलीट करून द्यायचा आहे. मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली आपल्याला सर्वात स्टार्टिंगवर येऊन प्लसवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जो ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ऍड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा ओव्हरले इफेक्ट ऍड केल्यानंतर सिम्पली वर दिलेल्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. तर सिम्पली आपल्याला इथं फिल स्क्रीन हे ऑप्शन सिलेक्ट करून पुन्हा आपल्याला इथं मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये यायचं आहे आणि तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन सिम्पली लेफ्ट साईडला असं स्क्रॉल करून सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे एक साऊंडचं ऑप्शन दिसते सिम्पली त्यावर क्लिक करून द्यायचं आहे आणि पुन्हा इथं जे साऊंड आहे त्याला आपल्याला अशा प्रकारे कमी करून घ्यायचं आहे. एकदम झिरोवर ठेवायचं आहे आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे.
तर आता बॅक आल्यानंतर सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन पुन्हा आपल्याला याला स्क्रीनवर ठेवून द्यायचं आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली इथून बॅक यायचं आहे. पुन्हा आपल्याला इथं 10 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला इथं दुसरा ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो हा ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर आपल्याला इथं यायचं आहे आणि पुन्हा लेफ्ट साईडला असं स्क्रॉल करून याला फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ठेवून द्यायचं आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली आपल्याला करायचं आहे काय, तर आता जे काही आपण 2 ओव्हरले इफेक्ट ॲड केला आहे सिम्पली त्याला पकडून आपण जो टेक्स्ट PNG ॲड केला आहे त्याच्या खाली आपल्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तर आता जो ओव्हरले इफेक्ट आपण ॲड केला आहे सिम्पली त्याला असं पकडायचं आहे. आपण जो टेक्स्ट इफेक्ट ॲड केला आहे तर आपण जो टेक्स्ट PNG ॲड केला आहे त्याच्या खाली आपल्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे. आणि पुन्हा तो दुसरा ओव्हरले इफेक्ट आहे त्याला पण असं पकडून सिम्पली त्याच्या खाली आपल्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे. मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली रेडी झाला आहे. तर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे